श्री साईबाबांचे परमभक्त आणि सन 1939मध्ये श्री गजानन विजय ग्रंथ ओवीबद्ध करणारे संत कवी श्री दासगणू महाराज यांचं आरतीमय चरित्रवंदन. संकल्पना, रचना आणि निर्मिती देवीदास गोरे. संगीत आणि गायन विवेक केळकर. ध्वनिमुद्रण प्रशांत पंचभाई. निवेदन सुकन्या जोशी. नगर जवळील आकोळ नेरा, सहस्रबुद्धे कुळी जन्मला हिरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. लाडात गेले लहानपण, नाही रमले संसारी मन. मामलेदारी घरी असून, केली नोकरी पोलीस म्हणून. विष्णू सहस्रनाम जप करून, ईश्वर चिंतनी जाती रमून. सिंहस्थात आले गोदा तीरा, तीर्थाटन केले रामेश्वरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. जामखेडी केले पहिले कीर्तन, मंत्रमुग्ध झाले अवघे जन. वामन शास्त्रींचे धरुणी चरण, घेतले तयांना गुरु करून. साई चरणी होऊन लीन, संत चरित्रांचे केले लेखन. पाहुनी संत काव्य सागरा, शिष्यवर्णी ती महिपती दुसरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. दामू अण्णांना पुत्र मानून, केले सप्रेम संगोपन. दास गणूंचे शिष्य होऊन, अनंतरावांनी फेडिले ऋण. श्री गजानन विजय ग्रंथामधून, शेगावच्या बाबांचे केले वर्णन. साई संस्थानाची सांभाळली धुरा, देहत्यागीला पंढरपुरा. वंदन आमुचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा. वंदन आमचे स्वीकार करा, जय श्रीदास गणू संत कवीश्वरा.